आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सावंतवाडी शहरात राबवण्यात आलेल्या महास्वच्छता अभियानाला यश मिळत असतानाच आता प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी शहरात डास निर्मूलनाची धडक मोहीम हाती घेतली आहे। डासांचा प्रादुर्भाव वाढल्याने नागरिक त्रस्त होते। डास निर्मूलनासाठी फवारणी आणि फॉगिंग करण्यात यावं अशी मागणी सातत्याने केली जात होती। ही मागणी पूर्ण करण्याचं आश्वासन भाजपनं शहरवासियांना दिलं होतं। या वचनाची पूर्तता करण्यासाठी प्रभारी नगराध्यक्ष अनिल निरवडेकर यांनी तात्काळ पावलं उचलत संपूर्ण शहरात धूर फवारणी सुरू केली आहे। ज्या भागांमध्ये अस्वच्छता आहे किंवा जिथं डासांची उत्पत्ती होण्याची शक्यता अधिक आहे अशा ठिकाणांवर या मोहिमेत विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलं। ही मोहीम केवळ मुख्य रस्त्यांपुरती मर्यादित न राहता शहरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात राबवण्यात येणार असल्याचं निरवडेकर यांनी स्पष्ट केलंय। नागरिकांचे आरोग्य ही आमची प्राथमिकता आहे। डास निर्मूलनासाठी आम्ही वचनबद्ध होतो आणि त्या दृष्टीने ही मोहीम आता सातत्याने सुरू राहील। शहरातील एकही कोपरा फवारणी विना राहणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत, असं ॲडव्होकेट निरवडेकर यांनी सांगितलंय।